कोण टीका करते मला माहित नाही। वाईन हे शेतकरी पिकवत असलेल्या फळांपासून बनवणारा एक उत्पादन। वाईनला मद्याचा दर्जा आहे का मला माहित नाही। जर असेल तर देशामध्ये एक दारूबंदी आहे का? नाही। मी काय त्या मी काय कोणाचं समर्थन करत नाही, पण जे महाराष्ट्रामध्ये वाईन विक्रीला जी काय सरकारने सवलत दिली आहे, सुपर मार्केट असेल, मॉल्समध्ये असेल, त्याला जे राजकीय पक्ष विरोध करतायत ना, ते शेतकऱ्यांचे शत्रू आहेत। वाईन विक्रीतून जर चांगल्या प्रकारे वाईन विक्री झाली, एक्सपोर्ट वाढलं किंवा विक्री वाढली, तर शेतकऱ्यांच्या ज्या जी उत्पादन आहेत, द्राक्ष असेल, चिकू असेल, काजू असेल, पेरू असेल, इवन बडीशोप, अनेक या धान्य या अनेक उत्पादनापासून सध्या वाईन बनवली जाते आणि त्यातून शेतकऱ्यांचं उत्पन्नसुद्धा वाढतं। लक्षात घ्या, शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळू शकतो, त्याच्यातून शेतकऱ्याची आर्थिक स्थिती चांगली होऊ शकते, अशा अनेक गोष्टी। हा निर्णय हा शेतकऱ्यांच्या हिताशी संबंधित आहे, त्याच्यामुळे जे राजकीय पक्ष आत्ता ह्या क्षणी टीकाटिप्पणी करत आहेत, त्यांनी थोडासा शेतकऱ्यांचं आर्थिक गणित समजून घ्यावं, नाहीतर हे शेतकऱ्यांच्या हिताचं नाही आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये उभे आहात। बघा, असं आहे, आधीच मरकट त्यात मद्य प्यायले अशी आपल्याकडे एक म्हण आहे। महाराष्ट्राला एक परंपरा आहे, महाराष्ट्राला एक संस्कृती आहे, महाराष्ट्राला एक संस्कार आहे, आणि महाराष्ट्रानं काय भाव आणि काय घडावं याचा निर्णय घेण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, त्यानंतर मुख्यमंत्री माननीय शरद पवार हे समर्थ आहेत, त्यांना जास्त अनुभव आहे राज्य चालवण्याचा। तुम्ही ही लेबलं लावू नका, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय आहेत काही आणि ते धाडसानं घ्यावे लागतात, आणि तुम्हाला कोणते निर्णय घ्यायचे होते तुमच्या सरकारच्या काळामध्ये आणि ते कसे रोखले गेले की त्यातून महाराष्ट्र हे मध्यराष्ट्र होणार होतं खऱ्या अर्थानं, ते आम्ही होऊ दिलं नाही। पण शेतकऱ्यांच्या हिताचा एखादा निर्णय असेल, वायनरीचा संबंध हा शेतकऱ्यांशी आहे, एवढंच मी सांगतो, शेतकरी करत असलेल्या उत्पादनाशी आहे, आणि शेतकऱ्याला जर चार पैसे मिळणार असतील तर राज्य सरकारने ते केंद्र सरकारने सुद्धा